अनंत टी दे रिफ्रेश हमी। तरी मी सुद्धा उणी धुणी काढेन असा इशारा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी मालवण येथील पत्रकार परिषदेत दिला। परवा राणेंनी सावंतवाडीत जाऊन प्रेस घेऊन माझ्यावर आणि राजन तेलीवरती आरोप केला। याचाच अर्थ राजन तेलीचा आरोप आणि माझ्यावर आरोप करताना नारायण राणेंचे पायाखालची वाळू सरकारला लागलेली आहे। माझ्यावर जो आरोप केला की उपरकरला घर नव्हतं, राणेंना माहीत नसेल, राणेंना ओळखत नसतील की कणकवलीची जमीन जी आहे संपूर्ण शहराची, त्या जमिनीतल्या 16 पैशातली 4 पैसे जमीन ही उपरकर कुटुंबियांची आहे। आणि उपरकर कुटुंबियांची असताना माझं घर, मी छोट्याशा घरात गादी नसलेल्या बेडवर अशा प्रकारे सांगताना राणेंना जरा तरी लाज वाटली पाहिजे। कारण त्याच घरात राणे त्याचे सर्व असलेले एसओएसचे बॉडीगार्ड घेऊन 12-13 लोक घेऊन असताना राधापूरच्या लांज्यातून फोन करत होते की 12-13 जेवणं तयार कर। आणि माझी आई आणि माझी बहीण जेवण करत होती आणि त्यांना जेवण घालत होती। या जेवणाला माणूस विसरतो, त्या माणसाला अजून काय म्हणायचं। म्हणून आपण नेहमी म्हणतो ज्यांनी बाळासाहेबांना विसरला ते आम्हाला विसरलं। राणेने आमच्याबद्दल सांगावं, माझ्याबद्दल जी राजन तेलीला रूम दिली म्हणतो 4 कोटीची, ती सहकारी संस्थेला मिळालेला प्लॉट आणि त्या प्लॉटमधून मिळालेलं घर, याला राणेंचं काय योगदान म्हणावं लागणार नाही। आज तुम्ही केलेलं काढताय त्यावेळी सर्व जिल्ह्यातल्या जनतेने लक्षात ठेवावं। राणे काहीतरी मदत करतील, ती परत तुमची काढून दाखवतील आणि तुम्हाला बदनाम करतील। राणेंनी मला बोलताना 9 बोटाचा उपरकर असं म्हटलंय। राणेंनी कधी माझी बोटं बघितली नव्ह, काय बघितली काय, म्हणजे राणे सध्या गजनी झालेले आहे। राणेंना काय आहे ते आठवत नाही। राणेंना बरोबर आम्ही 16 वर्ष काढली दिवस रात्र, ती खरी आमची घोडचूक होती। आणि म्हणूनच मी 2005ला बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर राहिलो। हे राणेंनी समजून जावं। राणेंचे असलेले जे आज कार्यकर्ते जे आहेत त्यांनी पण समजून जावं की राणे करतात ते काढून दाखवतात। कोणत्याही महिलेचं मंगळसूत्र वाढलं तर मंगळसूत्र कसं वाढलं याचा संशोधन नारायणांनी करत असतात। त्यामुळे राणेंनी जरी किती लोकांना सांगितलं, कणकवलीतल्या सर्व लोकांना माहिती आहे माझं घर होतं आणि कोणत्या घराला राणेंनी पैसे दिले। काहीतरी लोकांची बदनामी करत असताना मी सांगतो ना, राणेंना पेट्रोल पंप घ्यायला मी थोडी मदत केली आणि खरी आहे। राणेंचा कणकवलीचा पहिला पेट्रोल पंप घेताना मी त्याला मदत केली। राणेंनी सांगू नये असं, हे असं अनेक काढलं तर ना, अनेक उणी राणेंची मी काढू शकतो, अनेक राणेंनी केलेली मदत मी काढू शकतो। त्यामुळे राणेंनी जरा सावधानी घ्यावं, नाहीतर मला सर्वच तुमचं बाहेर काढावं लागेल, सर्वच मला लोकांना सांगावं लागेल, माझं दिलेलं मागचं ॲफिडेव्हिट लोकांसमोर आणावं लागेल। हे लक्षात राणेंनी ठेवावं। त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे काँग्रेसमध्ये गेल्यानंतर साईनाथ चव्हाण ह्या इकडचा जिल्हाध्यक्ष बदलला आणि नंतर मग आपला केला आणि मग आपल्याला घेऊन दुसरीकडे गेले स्वाभिमानमध्ये। आता भारतीय जनता पक्षाचा राणे उमेदवार आणि दुसरीकडे राणे भारतीय जनता पक्षाचे आणि इथे शिवसेनेचा आपला मुलगा त्याचा जिल्हा अध्यक्ष भाजपचा कार्यकर्ता घेतलाय मोठा दत्ता सामंत आणि त्याला जिल्हाध्यक्ष केलाय। म्हणजे भाजपचेच कार्यकर्ते चोरून आज शिवसेनेला देत आहेत। उद्या ही भाजप पण पळवणार आहे। त्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने शिवसेनेचं मशाल निशाणीचा प्रचार करण्याची गरज आहे। राणे उद्या तुम्ही जी कमवलेली भाजप ही संपवणार आहे। तर भाजपने लक्षात ठेवावं की जी आपली दोन्ही मुलं निवडून आणणार आहेत त्या आणलेल्या मुलांसाठी हा उद्या राणे
जसं शिवसेनेने ज्याला मोठं केलं त्या शिवसेनेला संपवण्याचा भाषा करत होती ती राणेंनी लक्षात ठेवा. आणि योगायोग बघा, ज्या राणेंना संपवण्यासाठी माजी मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन असलेले आमदार कट्टा आणि देवली भागामध्ये 100 माणसं घेऊन राणेंना पाडण्यासाठी इथे आले होते. आणि त्यावेळी राणे सांगत होते मी शिवसेना संपवणार. त्याच राणेंना त्यांच्या हस्ते धनुष्यबाण घ्यावं लागले. ही दुर्दैवाची बाब आहे राणेंची मुख्यमंत्री म्हणून. आणि त्या ज्युनियर कार्यकर्ते मुख्यमंत्री म्हणून 4-4, 5-5 तास वाट बघायला लागते. हे तुमचं दुर्दैवी आहे. याच्या पुढे जर उणीधुणी काढली तर मी पण सर्व उणीधुणी काढीन. नंतर उणीधुणी काढल्यानंतर राणेंनी मग गप्प बसावंच लागेल. कारण आमचे पुष्कळ उपकार तुमच्यावरती आहे. आम्ही जीवाचं रान करून तुम्हाला निवडून आणलं. आम्ही जे जीवाचं रान करून तुमच्यासाठी काम केलं आणि त्याची तुम्ही जर अशी पोचपावती देत असाल आणि जी नको नसलेल्या गोष्टी तुम्ही सांगून लोकांना फसवत असाल तर लोकांकडे मी सातत्याने अशाच प्रकारचा तुमचा सर्व पोलकोल करणार आहे. कणकवलीला सुरुवातीला राणे निवडून आमदार झाले त्यावेळी राणेंना कणकवलीत घर नव्हतं. माझ्याकडची 20 गुंठे जागा मी राणेंना फुकट दिली होती. ती नंतर निवडणुकीनंतर मला परत दिली, पण ती परत घेण्यासाठी मला 10-20 लाख रुपये खर्च करावा लागला. जे राणे सांगतात की मला घर नव्हतं, मग राणेंना त्यावेळी मी 20 गुंठे जागा दिली होती त्याचा लेखाजोखा पुरावे मी तुमच्यासमोर आणून दिला. नंतर आपल्या पेटली कामगारांनी मला परत दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.